पालखीचा कोण देवा बस हे पालखीचा गणपती बस सोन्याचा नान बांधून रूपाने ठस वेगळंच आहे अलग ही लेवल के हम लोग मंडळींनो शुभ सकाळ आणि तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या डेली ब्लॉग आणि होळी हॅपी होळी बोल हॅपी होळी आता दाखव आण पिशवी आण शिडी लागेल पिशवी पिल्लूने आमची एक पिशवी पण फुगू पाणी टाकून फुगून ठेवले तर स्वागत आहे आज सोमवार आणि उद्या आपल्याला जायचंय गावाला सांग गावाला जायचं गावाला जायचं गावाला तर आता आमचं पिल्लू पिशवी फोडणार आहे जोरात दणकन एकदम कोणाच्या अंगावर नाही अशीच फोडणार आहे त्याची हाऊस आहे तर आता आपण बघूया कसा फोडतोय वाय होळी चालू हे बाय अशी पकडायची जोरात आणि जोरात आपल्याच्या शिव भरून काय स्वतःच्याच अंगा ओढून घेतले का गो मामीला मामी हे बघ काय केलं असा कोण पिशवी फोडतो बघ इकडं हा सांगा थांब ठीक आहे नीट पूस ते टी शर्ट स्कूलला घालायचंय काय यार तू कशी पिशवी फोडतो पिल्लो असं होळी खेळणार तू काय तू हातानेच फोडली स्वतःवरच स्वतः मित्रांनो ऑफिसवरनं आलेलो आहे घरी आज आहे होळी होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा तर घरी मस्तपैकी आज बनते गोड मला नारळाच्या शेंगा बनतायत छान छान हे बघा इकडे मम्मी एकटी बनवते मम्मीला घेतलंय मी गुपचूप हे बघा इकडे एकदम सकाळी गावी म्हणून आणि सकाळी गावाला तर शेंगा बनतायत तर आता बघू आपण शेंगा बनवूया आणि मग आपल्या इथे मैदानात होम पण लागेल तिथे पण जाणार आहे आपण होम बघूया मस्तपैकी आणि मग सकाळी निघूया गावाला जाऊया आज कोकणी माणसांचा गोडा सण ज्या दिवशी होम असतो त्या दिवशी कोकणी माणसांचा गोडा सण असतो तर आपण ह्या वर्षी मुंबईला आहे तर मुंबईला बनवतोय तर उपवास आहे आमचा मस्त मम्मीचा माझा ट्रेन मध्ये असाच जाणार आहे माझ्या पप्पा आणि पिल्लू करणार तर भेटूया आता जेवण वगैरे बघू शेंगा वगैरे खाऊ मस्त गोडा सण खाऊ आणि मग पाठी होम आहे होमची सजावट पण झालेली आहे दाखवणार तर तिथे एक पालखी पण बनवतात घरीच मुलं आणि ती नाचवतात कोकणी स्टाईलने ते पण बघू मजा येईल तुम्हाला आवडेल तर बघा तुम्हीच ब्लॉग यासाठी ब्लॉग बघत राहा पिल्लू कोणी दिलं तुला कलर वाला दादा बोलायचा हा कोणता कलर आहे कोणता येलो नाही तो ग्रीन आहे ग्रीन कलर त्याचा मजा करतोय हा दाखव त्यांना कलर दाखव ए पुढे नको जाऊ इकडे ए पुढे इकडे फुटला आता फुटला फायनली फुटला तो बघ ए देतो पिशव्या देतो मी तुला तो बघ त्यांच्या काय करतोय अरे काय करतोय काय पॉवर अटॅक पिशवी दे इकडे इकडनं मार पाटणं मार काय मारतोय पडशील कुठले ना तो पडेल ना काय कोणाचा आणलाय जप्त दादाचा आणलाय
हा बघ हा बघ हा बघ पुढे शिरलाय. काय जाऊ ना तो मग पाठवून पुढचं तुझ्या आपण 2 पोळी घेऊन आलाय. हे बस कर चल. चला तर मित्रांनो आपल्या घोडा जसं हा फुगे फुगे लय फोडले. व्हिडिओ बनवलाय मी तुझा बाहेरचा. तर आता देवबाप्पाला दाखव नैवेद्य. पुढे हा दिसते. चला आता हे नैवेद्य दाखवूया. कसं की नैवेद्य म्हणजे थोडा सण जो केलाय तो दाखवूया बाप्पाला. उभा राहायचं खुर्चीवर. खुर्ची उभा राहा. घेऊन उभा राहा. तू पकडायचं 2 हाताने पकड. मी पाणी देतो. हा असं पकडा. नाही पकडणार नाही. पकड ना. तर लाव दे त्याला. चला आपणच खाऊ. पकड ना छान छान. हा लाव हात लाव. हात लाव 2. होली है भाई होली है. बस झालं दाखव. चला ठेवा. पाणी खाली घेऊन ना. देवपाला दाखवलंय सगळ्यांना दाखवलेलं आहे. चला आता पिल्लूला आपण फुगे घेऊन घरी सोडूया. ये घरी हॅपी होली होली. आणि उद्या कुठे जायचं आपल्याला? गावाला जायचे यार. उद्या सकाळी. मित्रांनो आज आपण चाललेलो आहे मस्तपैकी होम आहे. तो होम बघूया आपण छान प्रकारे दाखवूया तुम्हाला. आणि आपल्याला येऊन बॅग पण पॅक करायचं आणि निघायचं पण आहे. तर हे ब्लॉग पण एडिट करून टाकायचं सकाळी गेला पाहिजे. ठीक आहे तर ते सकाळी वेगळा नवीन ब्लॉग. तर जाऊया आता. होम वगैरे उभा केलेला आहे. तर पूजा वगैरे करतील आणि नंतर मग तुम्हाला माहितीच आहे. तर चला जाऊया आता बघूया मस्तपैकी. गावाला जायचं याला घेऊन जायचं गावाला. चरण हा तुझ्या नावाचाच आहे. तू दिलेला फुगा हे लक्षात ठेव. हाय समजलं ना? ठीक आहे. हे बघ एक हा उद्या सकाळी अजून काढतो. मला दे आता पाठीमाग. ना तुझ्या नावातले हे तुझ्या नावावरती एक तर दे. मी कशाला एक दिला ना 4. मी फोडन एक दे लवकर. एक दे नाही तर मी फोडन बघ सर्व. हा ये मारू नको. तो मारायला बघतो म्हणून मी अरे सोडला. हे बघ फुटायला आली. बघ फुटायला आली. दे खाली आपटलीस कशाला? दे इकडे ये. हे थांब. पाडू नको मी मारायला तुला येईल. हे पालखीचा कोण देवा बस. महादेव बस. हे पालखीचा कोण देवा बस. हे पालखीचा गणपती बस. सोन्याचा नान बांधून रूपाने ठस. हे पालखीचा कोण देवा बस. हे पालखीचा मुंबादेवी बस. ब्लॉगरच ब्लॉग मध्ये दिसतोय स्वतःच्या.
अरे एक पिऊ त्यांना मारायचं नसतं. मित्रांनो, आता बॅग पॅकिंग करतो आम्ही 12:30 वाजता. सकाळी ट्रेन आहे आणि ब्लॉग पण टाकायचा आपण. तर आता पॅकिंग करतो. 4 वाजता हा, उठायचंय 4 वाजता आणि 12:30 वाजता बॅग पॅकिंग चालली. वेगळंच आहे. अलग ही लेवल के हम लोग. अलग लेवल के. तो होम होता, थोडी धावपळ होम वगैरे होता इथे, बघितलंच असेल तुम्ही. तर आता बॅग पॅकिंग करतो. आणि काय बॅग पॅकिंग करतो कारण का मित्रांनो, जवळजवळ 1:30 वाजता बॅग पॅकिंग झालेली आहे. थोडा स्टोरेज फुल झालेला आहे, थोडा खाली गेलाय. तर गोडा संच्या शेंगा 1 नंबर झालेल्या, ओल्या नारळाच्या मस्तपैकी मम्मीने बनवलेल्या गव्हाच्या पिठाच्या, छान झालेल्या, एकदम चविष्ट. तर सकाळी उठायचंय, निघायचंय. तर आता झोपूया. आता व्लॉग टाकतो, सकाळी टाकणार, काही करून एडिट करणार आणि मग झोपणार. ठीक आहे. तर आता करूया आपण एंड. सगळ्यांना परत धुलीवंदनच्या, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता भेटूया सकाळीच, लवकर भेटणार. सकाळ सकाळ लवकर भेटायचं आपल्याला. तर तो ब्लॉग बघा, एन्जॉय करा. तोपर्यंत हा ब्लॉग पहिला बघा. तो गावी गेला मी, नेटवर्कचा इश्यू, नेटवर्क भेटलं पाहिजे बस, तर भेटेल. आपण करू काहीतरी. आणि चला ब्लॉग करूया एंड. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि शुभरात्री, काळजी घ्या.